नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रीराम ॲडव्हर्टायझिंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बर्थडे बॅनर डिझाईन बनवणार आहोत. एकदम वेगळी अशी डिझाईन आहे. तुम्हाला थंबनेलवरून थोडी आयडिया आलीच असेल. मग जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागील सर्व व्हिडिओ पहा. खूप उपयोगी असे सर्व व्हिडिओ आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर अशा प्रकारे आपण विथ हाईट जी घेतलेली आहे ती 1335 आणि विथ रुंदी घेतलेली आहे ती 1080. पोर्ट्रेट साईजमध्ये आपलं बॅनर बनणार आहे मित्रांनो. फाईलला नेम पण देऊन घेऊयात. त्यानंतर बॅकग्राऊंड घेऊया. हे बॅकग्राऊंड मी म्हणजे हॉलिवूडचं फिल्म पोस्टर आहे त्याचा आपण बॅकग्राऊंड बनवणार आहोत. एकदम मस्त अशी डिझाईन झाली आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओमध्येच तुम्हाला पासवर्ड मिळेल. हे तुम्हाला सगळं मटेरियल मिळून जाईल डिस्क्रिप्शनमधील लिंकमध्ये. व्यवस्थित बसवून घेतले आहे आपण बॅकग्राऊंड. त्यानंतर हे थोडं डार्क दिसण्यासाठी खालचा मॅटर ते इरेज करून घेणार होतो, पण थोडं हे राहिलं ते तसंच. त्यामुळे आता त्याला काही पर्याय म्हणून हे असं करत आहोत. त्यानंतर ही लेअर आहे ब्लर. तिथलाच कलर उचलून तिथंच पिक केलेला आहे मित्रांनो. फक्त हे सुट्ट केलेलं आहे. त्याला आपण सॉफ्ट लाईट कुठले कोणताही तुमच्या याने, मला हा व्यवस्थित वाटला, हा मी ॲप्लाय केला. लेअर मोड चेक करायचं, जे कोणचं व्यवस्थित दिसेल ते फायनल करून टाकायचं मित्रांनो. त्यानंतर हा डार्क ब्रश आहे ब्लॅक. व्यवस्थित बसून घेऊयात. हे पण लेअर मोड बघा, ओव्हरले एकदम मस्त दिसत आहे. डार्क ओव्हरलेने बघा, ओव्हरले नाही तर सॉफ्ट लाईट, दोन्हीपैकी एकच अप्लाय करा. थोडी ऑपिसिटी, खूप पण डार्क ते चांगलं दिसणार नाही. ऑपिसिटी जरा बघा. तर हे 3 यात व्हाईट फॉग ब्रश आहेत. फॉग ब्रशचे PNG आहेत मित्रांनो, व्हाईट. हे बघा, अशा प्रकारे त्याला ब्लर करून घेतलेला आहे. तर याची ही लेअर मोड चेंज करून घेऊयात, सॉफ्ट लाईट असं करूयात. त्यानंतर थोडं त्याची ऑपिसिटी पण कमी करून घेऊयात. थोडा नॉईजचा प्रॉब्लेम येईल मित्रांनो, समजून घ्या. हा एक आहे फॉग ब्रशचं, याला पण तसंच सॉफ्ट लाईट नाही तर ओव्हरले करून घेऊया. बघा, कसंही करा तुमच्या याने. जे PCवर बनवतात त्यांना आयडिया आहेच. जे म्हणजे करंटली चालू असं, म्हणजे जे असं लर्निंग प्रोसेसमध्ये आहेत त्यांनी तर पूर्णच बघत चला मित्रांनो.
जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती मिळून तुम्हाला डिझाईन एकदम भारी प्रकारे बनवायला येऊ शकते. तुम्ही क्लासही करू शकता कुठेही तुमच्या मर्जीने, पण तरी सध्या जरी तुम्हाला यूट्यूबपासून जर तुम्ही शिकत असाल तर मग व्हिडिओ पूर्णच माझाच नाही, कुणाचा जरी म्हणजे बॅनर एडिटिंगशी रिलेटेड व्हिडिओ असेल, जे कोणी PCवर शिकत असतील त्यांनी नक्कीच व्हिडिओ पूर्ण पाहत चला, म्हणजे तुम्हाला समजून घेण्यासाठी. मग असं नाही की ते फक्त माझंच, कोणाचाही व्हिडिओ असू द्या तुम्ही पूर्णच बघत चला व्हिडिओ. आता कलर बॅलेन्स करून घेऊयात. जेणेकरून तुम्हाला शिकण्यासाठी फायदा होईल. जे PicsArtमध्ये बनवतात त्यांनाही फायदा होणारच, कारण ते आज ना उद्या PCवर प्रयत्न करतीलच, आशा धरून आपण हे म्हणजे शिकवत आहोत, हे करत आहोत. तर त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघावा. आणि यामध्ये लावलेली कन्सेप्ट ही PicsArtमध्ये लावू शकता. त्यामध्ये पण काय लेअर बाय लेअरच असतं ना, लेअर हां तसंच असतं. कारण मी पण 4-5 वर्षाखाली सुरुवातीला म्हणजे जी बिगिनिंग प्रोसेस असते ती अशीच सुरू होते. डायरेक्टच कोण PCवर बसत नसतं, हळूहळू होत असतं मित्रांनो. ते हे डस्ट उडायल्यासारखं आहे. हे नाही मित्रांनो, दुसरं आहे तेही तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ पूर्ण पाहत चला मित्रांनो, त्याचा तुम्हालाच लाभ आहे. शिकायलाही भेटतंच, त्याबरोबर मटेरियल पण भेटतं. चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. ऑडियन्स रिटेन्शन खूप कमी आहे. फक्त ॲव्हरेज बघायला गेलं तर 2 मिनिट व्हिडिओ बघितला जातो आहे आपला. तर पूर्ण पाहत चला. काहीजण बघतात, सगळ्यांबद्दल असं म्हणणं नाही की सर्वजण बघत नाहीत, काहीजण जरूर बघतात. त्यांच्या मनापासून आभार. आणि त्यांना समजणार ही डिझाईन कशी बनवायची हे ते. ज्यांना फक्त असं बॅकग्राऊंड PNG पाहिजे असतील त्यांचा पण काय विषय नाही. शिकणं गरजेचं आहे. मेन तर आहे तुम्ही बॅनर बनवायला, डिझाईन बनवायला शिकणं. कॅमेरा फिल्टरमध्ये थोडा फेस क्लिअर करून घेऊयात. जरा लाईट हे इन्क्रीज करून घेऊयात थोडी. असं जरा बोलायला वाटतं, कारण तुम्ही समजून PCवर बोलायलेला असतो, त्यामुळे कधी चुका होतात, तर त्याही माफ करा मित्रांनो. एका रूममध्ये असं बंद खोलीत हे असं बोलताना विचित्रच वाटतं थोडं, तरी पण समजून घेत चला. काही शब्द इकडे तिकडे झाले तरी भावाला समजून घ्या तुमच्या. मागील 5 दिवसात तर दररोज एक व्हिडिओ येतच आहे, पुढेही येतच राहील. माझे भरपूर प्रयत्न आहेत, मी वेळ काढून हे सर्व करत आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला प्लीज सपोर्ट करा आपल्या. ही कॉपी मारली होती आपण त्यावर, आणि त्याची ऑपिसिटी कमी करत आहोत मॉडेलची. डिझाईन एकदम मस्त झाली आहे मित्रांनो, तुम्ही बघतच असाल आता. अशा डिझाईन तुम्हाला जर शिकायच्या असतील, अशा प्रकारच्या डिझाईनचे तुम्हाला मटेरियल हवे असेल, तर नक्कीच दररोज आपल्या चॅनलला व्हिजिट करत चाला. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला इथे येऊन पडलेलंच असेल, तुम्ही ते बघू शकता आणि शिकूही शकता. ज्यांनी कोणी मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी आपल्या श्रीराम ग्राफिक्स या पेजला जाऊन इंस्टाग्रामवर फॉलो करा.
तिथेही तुम्ही मला काही प्रश्न असतील तर विचारू शकता मित्रांनो. ते ब्लरच दिसत आहे, पण थोडी हटके पण दिसत आहे डिझाईन आपली. ते पोस्टरचा यूज तुम्ही करू शकता. गुगलवरून डाउनलोड केलेले टाकायचं, साऊथ मूव्ही पोस्टर, हॉलिवूड मूव्ही पोस्टर तिथं भेटतात. ते डाउनलोड करून नंतर त्यावरचं मटेरियल इरेज करून, नाही तर डायरेक्ट आहे ह्याच्यावर सध्या बनवू शकता. व्यवस्थित तुमचा फोटो तिथल्या मॉडेलच्या फोटोवर बसवायचा, पण प्रत्येक वेळेस शक्य होत नाही, कारण सगळ्या डिझाईन असं मोकळ्या नसतात. काही पूर्ण डिझाईनवर पण म्हणजे फोटो असतात हिरो हिरोईनचे, त्याच्यामुळे ते दरवेळेस पॉसिबल नाही आहे. हे ग्लॅप्स टूल, हे काही जण विचारत होते ग्लॅप्स ओपन होत नाही. मित्रांनो ओपन होतो. फोटोशॉप CCमध्ये हे ऑप्शन आहे, CCच्या व्हर्जनमध्ये. CS6मध्ये हे नाही, त्यामुळे तुमचं फोटोशॉप अपडेट करून घ्या, येईल हा. आणि काहींच्या येत नाही तर तुम्ही काय करा, विंडोमध्ये जावा, तिथं तुम्हाला ग्लॅप्स हे दिसेल, त्यानंतर ते इथं ओपन होणार. तर बघा मित्रांनो, प्रयत्न करा. असतं ते तिथंच असते, फक्त थोडं शोधावं लागेल. आणि जर ज्याच्या नाही त्यांनी तुमचं मग फोटोशॉप अपडेट करून घ्या नवीन. फॉन्ट बघा, भरपूर श्रीलिपीचे फॉन्ट भरपूर चांगले आहेत, त्यामुळे प्रत्येक फॉन्ट चेक करत चाला. 4 का 5 हजार फॉन्ट आहेत श्रीलिपीचे जवळजवळ. तुम्ही जरा वेळ दिला तर चांगला फॉन्ट त्यामधून निघून येईल. हा 4631 नंबरचा फॉन्ट आहे, तुम्हाला माहीतच असेल तरी सांगतो. श्रीलिपी 4631, 31, 32, 33, 33 काय तर बोल्ड आहे, हे थोडा लाईट आहे. ड्रॉप शॉट द्या आणि ओव्हरले मारा त्याला, म्हणजे तुमचं जे टेक्स्ट उठून दिसेल त्यामुळे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली डिझाईन होत आलेली आहे. डिझाईन खूप मस्त झालेली आहे, तुम्ही तर बघतच आहात. तुम्हाला जर मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर प्रोसेस माहीत आहे, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आशा करतो की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत असाल, इथपर्यंत बघत आलेले असाल. चांगली गोष्ट आहे, तुम्ही शिकू शकता त्यामुळे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.